आजादी का अमृत महोत्सव। आजादी का सफर आकाशवाणी के संग एक राष्ट्र का जन्म। भारताचा स्वातंत्र्य लढा आधुनिक जगातल्या महान लढ्यांपैकी एक आहे। आकाशवाणी रोज आपल्यासाठी घेऊन येत आहे या लढ्याची एक झलक। आजच्या भागात आपण स्वातंत्र्य सेनानी आणि समाजसुधारक ब्रह्मबंधव यांचं स्मरण करत आहोत। त्यांचा जन्म 1 फेब्रुवारी 1861 ला पश्चिम बंगालमध्ये झाला होता। ते आपल्या महाविद्यालयीन जीवनातच स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले होते। ते केशवचंद्र सेन यांचे निकटवर्तीय होते, स्वामी विवेकानंद यांचे वर्गमित्र होते आणि रवींद्रनाथ टागोर यांच्याशी त्यांचा चांगला परिचय होता। असं म्हटलं जातं की विवेकानंद यांनी क्रांतीची ज्योत पेटवली, ब्रह्मबंधव यांनी तिचं रक्षण आणि बलिदानाच्या भावनेला प्रोत्साहित केलं। ब्रह्मबंधव यांनी संध्या या आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून ब्रिटिश सरकारची शोषण करणारी धोरणं लोकांसमोर आणली। 1905 बंगालच्या फाळणीविरोधात झालेल्या आंदोलनानंतर राष्ट्रवादी विचारसरणींना चालना मिळाली आणि अनेक प्रकाशनांनी त्यांचा प्रसार करण्यास सक्रिय भूमिका बजावली। 10 सप्टेंबर 1907 रोजी ब्रह्मबंधव यांना अटक करण्यात आली आणि त्यांच्यावर लेख प्रकाशित केल्याप्रकरणी देशद्रोहाचा खटला चालवण्यात आला। ब्रह्मबंधव यांनी न्यायालयात स्वतःचा बचाव करण्यास नकार दिला आणि 23 सप्टेंबर 1907 त्यांचे वकील चित्तरंजन दास यांच्या माध्यमातून न्यायालयात एक निवेदन सादर केलं, ज्यात ते म्हणाले, मैं समाचार पत्र संध्या के प्रकाशन, प्रबंधन और संचालन की पूरी जिम्मेदारी स्वीकार करता हूँ, लेकिन मैं मुकदमे में भाग नहीं लेना चाहता, क्योंकि मुझे विश्वास नहीं है कि ईश्वर प्रदत्त स्वराज मिशन के अपने विनम्र हिस्से को पूरा करने में मैं किसी भी तरह से विदेशी लोगों के प्रति जवाबदेह हूँ, जो हम पर शासन करते हैं और जिनका हित निश्चित रूप से हमारे सच्चे राष्ट्रीय विकास में बाधक है। खटल्यादरम्यान ब्रह्मबंधव यांना पोटदुखीमुळे कलकत्ता इथल्या केम्पेबल रुग्णालयात दाखल करण्यात आलं। 27 ऑक्टोबर 1907 रोजी वयाच्या अवघ्या 46व्या वर्षी त्यांचं निधन झालं। अशा या महान देशभक्ताला शतशः नमन। गांधीवादी स्वातंत्र्य सेनानी मगनभाई देसाई यांचं देखील आज आपण स्मरण करत आहोत। आज 1 फेब्रुवारी त्यांचा स्मृती दिन। त्यांनी खादी, हिंदी, सर्वोदय, प्रौढ शिक्षा आणि गांधी साहित्याशी संबंधित 30 अधिक प्रादेशिक आणि राष्ट्रीय स्तरावरच्या समित्यांसोबत काम केलं। १९२१ मगनभाई हे गांधीवादी विचारांनी प्रेरित झाले आणि स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले। गांधीजींच्या प्रेरणेनं ते वर्धा इथल्या महिला महाविद्यालयाचे प्रभारी बनले। 1932 मगनभाई देसाई यांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाल्यामुळे अटक करण्यात आली होती। त्यांनी 24 गुजरात विद्यापीठात काम केलं। 1957 त्यांना गुजरात विद्यापीठाचे कुलपती बनवण्यात आलं। आपल्या मृत्यूपर्यंत मगनभाई देसाई यांनी गांधीवादी सिद्धांताचं पालन केलं। खून खराबे से कोई झगडा खत्म हुआ है, दिलों में नफरत और हाथों में हथियार लेकर कोई मसला हल हुआ आज तक। स्वातंत्र्य सेनानी आणि अभिनेते अवतार किशन हंगल यांचं देखील आज आपण स्मरण करत आहोत। त्यांचा जन्म 1 फेब्रुवारी 1914 पंजाब मधल्या सियालकोट इथं झाला होता। AK हंगल यांचं बालपण आणि तरुणपण पेशावर इथं गेलं। त्या ठिकाणी ते नाटकांमध्ये काम करत होते। हंगल हे विद्यार्थी दशेत असतानाच स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले होते। जालियानवाला बाग घटनेच्या विरोधात वायव्य सरहद्द प्रांतातील निदर्शनात ते सहभागी झाले होते। त्यानंतर ते कराची इथं गेले। त्या ठिकाणी त्यांना ब्रिटिश सरकारचा विरोध केल्यामुळे 3 तुरुंगवास भोगावा लागला। त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत ब्रिटिशांविरोधात लढा सुरू ठेवला। पाकिस्तानमध्ये 3 तुरुंगवास भोगल्यानंतर 1949 भारताच्या फाळणीनंतर AK हंगल मुंबईला गेले। भारतात परतल्यानंतर त्यांची अभिनय कारकीर्द उत्तम राहिली। त्यांनी 1949 ते 1965 अनेक नाटकांमध्ये काम केलं।
एके हंगल यांनी 1966 ते 2005 पर्यंतच्या कारकिर्दीत जवळपास 225 हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं. अशा या महान देशभक्ताला शतशहा नमन. गाथा स्वातंत्र्यसेनानींची या कार्यक्रमात आज इतकंच. स्वातंत्र्यासाठी लढा दिलेल्या अशाच आणखी काही सेनानींविषयी जाणून घेऊया पुढच्या भागात.